रामनवमीच्या शुभमुहूर्तावर हॉटेल लाईमलाईटचा शुभारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. ॲडव्होकेट संग्राम देसाई यांच्या शुभ हस्ते फीत कापून हा सोहळा पार पडला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी हॉटेल लाईमलाईटला शुभेच्छा देत या हॉटेलमुळे कुडाळ शहराची शान वाढेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. सिंधुदुर्ग जिल्हा हा एक पर्यटन जिल्हा म्हणून डिक्लेअर झालेला आहे आणि पर्यटन जिल्ह्यामध्ये एक खास लाईमलाईट या नावाने माझे अतिशय जवळचे मित्र प्रदीप माने त्यांच्या कुटुंबियाने हे जे नवीन हॉटेल रेस्टॉरंट चालू केलेलं आहे यामुळे या पर्यटन जिल्ह्यात एक भर पडणार आहे आणि खरोखरच केवळ सिंधुदुर्ग जिल्हा नाही तर कुडाळमध्ये देखील कुडाळची शान वाढणार असं एक छानसं हे हॉटेल त्यांनी इथे निर्माण केलेलं आहे. माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबियांतर्फे प्रदीप माने यांना त्यांच्या या नवीन प्रोजेक्टमध्ये खूप खूप शुभेच्छा. त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावं आणि केवळ त्यांनाच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळमधल्या सर्व लोकांना देखील याचा फायदा होईल अशी मी अपेक्षा करतो. याप्रसंगी कुडाळच्या नगराध्यक्षा आफरीन करोल, उपनगराध्यक्ष मंदार शिरसाट, राजापूर अर्बन बँकेचे आरिफ कर्णेकर, मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब आदी मान्यवर उपस्थित होते. प्रजेश सावंतसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, कुडाळ.